मंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहब के नेतृत्व में पूरे देश में चल रहा विकास का रथ आज हमारे जलगांव जिले में पहुंच पहुंच गया है अंकुर केला प्याज की खेती करने वाले जलगांव जिले के लिए आज का दिन प्रधानमंत्री जी के उपस्थित के कारण सचमुच स्वर्णिम दिन है मोदी जी का मैं महाराष्ट्र की तेरह करोड़ जनता की ओर से अभिनंदन करता हूं महाराष्ट्र की ऐतिहासिक पवित्र भूमि में प्रधानमंत्री जी का मैं हार्दिक स्वागत भी करता हूं उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूं आज ज्यादा प्रचंड संख्य ने स्टेज वर से सगे मान्य और वे कमी सगे नहीं परंतु राज्य के मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गवर्नर साहब केन्द्रीय कृषि मंत्री सर्व मंत्रीगण विशेषतः जळगाव जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझ्या सगळ्या महिला भगिनी उमेदच्या सगळ्या माझ्या बांधव भगिनी मायमाऊली आणि पत्रकार मित्रांनो मी खरं तर आजपर्यंतच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये एवढ्या प्रचंड संख्येने महिलांनी देशाच्या पंतप्रधानांचं स्वागत केलेलं महाराष्ट्रात पहिल्यांदाच बघतो ज्या प्रचंड संख्येने माझ्या माय माऊली आज इथं आल्या आहेत लाखोच्या संख्येने आलेल्या आहेत परिस्थिती वेगळी होती पाऊस पडलेला होता आजही पाणी वाहत आहे मी आत्ताच मुख्यमंत्र्यांना दोन तीन ठिकाणी दाखवलं परंतु असली सगळी नैसर्गिक परिस्थिती असली तरी आपल्या देशाच्या पंतप्रधानांच्या स्वागताच्या करता आणि त्यांनी हातामध्ये घेतलेलं जे काम आहे आत्ताच ते बोलत असताना तिथं महिलांना सांगत होते की माझं उद्दिष्ट आहे तीन कोटी महिलांना लखपती दिदी बनवण्याचं स्वप्न त्यांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे देशामध्ये त्याच्यातल्या कमीत कमी आपण एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आपण सगळ्यांनी मिळून आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील पन्नास लाख महिलांना लखपती दिदी बनवायचा संकल्प त्या ठिकाणी करूया त्याकरता महाराष्ट्र कुठं कमी पडणार नाही याबद्दलची मला खात्री आहे विश्वास आहे महिलांच्यावर जर आपण जबाबदारी टाकली तर महिला कोणतीही जबाबदारी अतिशय शे यशस्वीपणे पेलू शकतात आजपर्यंतचा महाराष्ट्राचा इतिहास आहे हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि त्याच भूमिकेतनं आपण सगळेजण जाऊया हा सगळा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या सगळ्या माझ्या लोकप्रतिनिधींच मी संयोजकांचं अधिकाऱ्यांचं पण मनापासून कौतुक करतो की एवढा पाऊस असताना पण त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन हा जो कार्यक्रम आयोजित केला आणि त्याच्यामध्ये विशेष माझ्या जळगाव जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं प्रत्येक तालुक्यातनं आमची महिला पंतप्रधान महोदयांना भेटण्याकरता आली आणि सगळीकडनं एक प्रतिसाद देत होते आजचा तुमचा उत्साह आजचा तुमचा प्रतिसाद आणि तुम्ही जो सपोर्ट करत होता तो बघितल्यानंतर खरोखरच तुम्हाला सलाम केला पाहिजे मी तुम्हाला मनापासून अभिनंदन करतो तुमचं मनापासून कौतुक करतो या महाराष्ट्राने नेहमीच महिलांना मान दिलाय सन्मान दिलाय सबल केलाय सक्षम केलंय आणि आज पंतप्रधानांच्या गेले काही वर्ष चाललेल्या ह्या कार्यक्रमात देखील महिला सबल सक्षम होत आहेत त्याच्यातनं आपले पण काही योजना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पण वेळ कमी असल्यामुळे मी जास्त बोलत नाही पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या ज्या लखपती महिला झालेल्या जा आहेत ज्या दिदी झालेल्या आहेत त्यांचं कौतुक करतोच करतो परंतु त्यांनी त्यांच्या पुरता आता लखपती राहायचं नाही ती इतर पण महिलांना लखपती करण्याच्या करता तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करा आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र बहुत धन्यवाद माननीय आपका अब मैं बडे सम्मान के साथ आमंत्रित करना चाहूंगी माननीय श्री देवेंद्र फडणवीस जी को उपमुख्यमंत्री महाराष्ट्र आपके संबोधन के लिए हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो जळगाव जिल्ह्यामध्ये आल्यानंतर आई मुक्ताई आणि बहिणाबाई यांचं देखील या ठिकाणी स्मरण करतो त्यांना नमन करतो आणि आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले अखिल विश्वातील सर्वाधिक लोकप्रिय नेते आणि भारताचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींचं आमच्या सगळ्या मातृशक्तीच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो मंचावर उपस्थित असलेले माननीय राज्यपालजी आपले लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेले आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चव्हाणजी मंचावर उपस्थित असलेले केंद्रातले आणि राज्यातले सगळे मंत्री खासदार आमदार पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो देखील आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे कि लखपती दिदींचं संमेलन हे महाराष्ट्रामध्ये जळगावमध्ये होत आहे आणि जळगावच्या महिलांनी आज संख्येचे सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो आताच आपण सगळ्यांनी लखपती दिदींसोबतचं इंटरॅक्शन या ठिकाणी बघितलं कशा प्रकारे महिलांना संधी दिली तर त्या विश्व बदलू शकतात हे आपल्याला पाहायला मिळालं आणि देशाचे प्रधानमंत्री मोदीजी नेहमी सांगतात विकसित भारत करायचा असेल तर तो महिलांच्या माध्यमातूनच होऊ शकतो महिला देशाच्या अर्थव्यवस्थेच्या मुख्य धारेत आल्या तरच विकसित भारत आपल्याला करता येईल आणि म्हणून बेटी बचाओ बेटी पढाओ पासन तर लखपती पर्यंत मोदीजींच्या नेतृत्वात महिलांचे जो विकास आपल्याला पाहायला मिळतोय तो अद्वितीय अशा प्रकारचा विकास या ठिकाणी आहे आणि मोदीजींनी तर दोन हजार एकोणतीस पासन देशाचा कारभारही महिलांनाच देण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे आता नारी शक्तीला कोणी रोखू शकत नाही मोदीजींच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये देखील आपण नारी सन्मानाचे कार्यक्रम सुरू केले आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात लाडकी बहीण योजना असेल किंवा आमच्या मुलींना मोफत शिक्षणाची योजना असेल किंवा अर्ध्या पैशामध्ये एस टीच तिकीट असेल गॅस सिलेंडरची योजना असेल या वेगवेगळ्या योजना या मोदीजींचं जे स्वप्न आहे की या भारताला विकसित भारत करायचा आणि त्याच्यामध्ये महिलांची भागीदारी असली पाहिजे ते पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र देखील कुठेही मागे राहणार नाही हे मी या निमित्ताने सांगतो मला सांगताना आनंद वाटतो आज महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर लाख परिवार हे बचत गटाशी जोडलेले आहेत दोन कोटी पर्यंत पोहोचण्याचं काम आपण करणार आहोत आणि मला हे सांगितलं पाहिजे आमच्या बचत गटाला आपण फिरत भांडवल हे दुप्पट तर केलंच पण मी महिलांचे याकरता आभार मानतो महिलांना दिलेला पैसान पैसा त्या परत करतात एक पैसाही त्या कधी बुडवत नाही त्यामुळे महिलांकरता काम करण्याकरता सगळ्या बँकाही तयार आहे सगळ्या सोसायटीही तयार आहे आणि म्हणून मी तुमचं अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो आज खरं म्हणजे या जळगाव जिल्ह्यात आलो आहोत आज आपल्याकरता काल एक दुःखद प्रसंग देखील घडला नेपाळमध्ये आपल्या जिल्ह्यातल्या काही नागरिकांचा एका दुर्घटनेत मृत्यू झाला मी त्या सर्व नागरिकांना या ठिकाणी श्रद्धांजली देखील अर्पण करतो आणि त्यांच्या परिवाराला सांगू इच्छितो की आम्ही त्यांच्या दुःखामध्ये या ठिकाणी सहभागी आहोत मी जाता जाता एक अजून चांगली बातमी जळगाव जिल्ह्याकरता देतो आपल्या जळगाव जिल्ह्याचं चित्र यातनं बदलणार आहे नार पार गिरणा योजना त्या योजनेमुळे आमच्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळणार आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये या योजनेला आम्ही मान्यता दिली आहे आणि आजच कॅबिनेटमध्ये आम्ही त्याला टेंडर काढण्याची मान्यता देतो आहोत जळगाव जिल्हा सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे आपण या ठिकाणी करतो वाघूर प्रकल्पाला दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी पाडळसे प्रकल्पाला चार हजार आठशे नव्वद कोटी अशा प्रकारे शेतकऱ्यालाही सुजलाम सुफलाम करण्याचं काम आपण या माध्यमातन करतोय मी पुन्हा एकदा आलेल्या सगळ्या बहिणींच मनापासना स्वागत करतो आपल्या सगळ्यांच्या वतीने माननीय प्रधानमंत्री महोदयांचं स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र भारत माता की जय बहुत धन्यवाद माननीय आपका अब मैं सादर आमंत्रित करना चाहूंगी श्री शिवराज सिंह चौहान जी को माननीय ग्रामीण विकास सेवा कृषि एवं किसान कल्याण मंत्री भारत सरकार आपके उद्बोधन के लिए बोलिए भारत माता की हमारे यशस्वी प्रधानमंत्री मान्यवर नरेंद्र मोदी जी महामहिम राज्यपाल महोदय लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय सिंधे जी उप मुख्यमंत्री देवेंद्र जी अजीत दादा केंद्र सरकार के मंत्रीगण भाई कमलेश जी चंद्रशेखर जी बहन रक्षा जी मंचासीन सभी हमारे राज्य सरकार के मंत्रीगण विधायकगण और यहाँ उपस्थित हमारी बहनों और भाइयों परसों से भारी बरसात हो रही है कल हम लोग चिंतित थे गिरीश जी भी यहाँ पे रात भर पानी गिरा सवेरे बहने कैसे आएगी लेकिन धन्य है बहनों आपका प्रेम अपने भाई मोदी जी को सुनने आप हजारों की तादाद में आई है भारी बरसात के बावजूद पंडाल छोटा पड़ गया और बहनों का रेला और चला आ रहा है मैं ऐसी बहनों को और उनके प्रेम प्रे, उनके प्रेम को प्रणाम करता हूं मेरी बहनों प्रधानमंत्री जी का संकल्प है कोई बहन मजबूर ना रहे किसी बहना की आंखों में आंसू ना रहे हरेक के चेहरे पर मुस्कुराहट आए और इसलिए उन्होंने चलाया लखपति दीदी अभियान कहते हुए प्रसन्नता होती है और गर्व होता है ये मोदी जी का संकल्प एक करोड़ लखपति दीदी बन चुकी हैं और आज ग्यारह लाख दीदियों को तीस हजार स्थानों पर बैठी है डेढ़ करोड़ दीदी जुड़ी है आज ग्यारह लाख दीदियों को और लखपति दीदी के प्रमाण पत्र मिल रहे हैं प्रधानमंत्री जी ने कहा था सौ दिन में ग्यारह लाख तो ग्यारह लाख लखपति दीदी सौ दिन के पहले ही बन गई और मुझे विश्वास है प्रधानमंत्री जी के आशीर्वाद से तीन करोड़ दीदी लखपति दीदी बनेंगी और आज भी प्रधानमंत्री जी मेरी बहनों 2500 करोड़ रुपया रिवॉल्विंग फंड का स्वास्थ्य सहायता समूह के खाते में डाल रहे हैं और 5000 करोड़ रुपया बैंक स्व सहायता समूहों के खाते में डाल रहे हैं ताकि आप लखपति बन सके तेजी से आगे बढ़ सके प्रधानमंत्री जी संकल्प के धनी हैं हैं दिन और रात काम करते हैं, लाल किले की प्राचीर से कहा कि मैं विकसित भारत बनाने के लिए तीन गुना ज्यादा ताकत से काम करूंगा मैं एक ही बात कहना चाहता हूं मेरी दीदियों जब प्रधानमंत्री तीन गुना ज्यादा ताकत से काम करेंगे तो हम पीछे रहे क्या मेरी दीदियों स्व सहायता समूह की बहनों आओ संकल्प लो कि प्रधानमंत्री जी के संकल्प और सपने को पूरा करने के लिए हम भी दुगनी ताकत से काम करेंगे जो बहने लखपति बन गई है वो बाकी बहनों को लखपति बनाएगी और प्रधानमंत्री जी का संकल्प है गरीबी मुक्त गांव, वो गांव बनाने में हम भी कोई कसर नहीं छोड़ेंगे आज ये संकल्प लेने का वक्त है आप सब बहने तैयार हो संकल्प लेने के लिए तो मेरे साथ दोनों हाथ ऊपर उठा के दोनों मुट्ठी बांध के ये संकल्प लें कि प्रधानमंत्री जी आप तीन गुना ताकत से काम करेंगे तो आपके पीछे दुगनी ताकत से काम करके दीदियों को लखपति भी बनाएंगे और विकसित भारत का निर्माण भी करेंगे बोलिए भारत, भारत माता की भारत माता की भारत माता की बहुत बहुत धन्यवाद धन्यवाद माननीय आपका अब मैं आमंत्रित करना चाहूंगी महाराष्ट्र राज्य के माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री एक शिंदे जी को छत्रपति शिवाजी महाराज की जय भवानी भारत माता की लखपति दीदी सम्मेलन मध्य उपस्थित आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी सॉरी आपले महामहीम राज्यपाल अजित दादा पवार केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चव्हाणजी आपले प्रताप जाधव रक्षाताई खडसे सर्व सन्मान्य मान्यवर आणि समोर उपस्थित विराट या माझ्या माता भगिनींचा महासागर इथं उमटलेला आहे मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो लगातार म्हणजे आता मला वाटतं आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड आपल्या या लखपती दिदी संमेलनाच्या माध्यमातून आपणच तोडलेले आहेत सगले विक्रम मोडित का सगले महिला तो महिला है डोले नजर पोचत नहीं इकड़े समोर इकड़े मजा माता भगिनी उपस्थित है मैं पुनः एकदा आप स्वागत करतो अपने खूब खूब धन्यवाद देतो लगातार तीसरी बार हमारे देश की बागडोर संभालने वाले आज तक के सबसे यशस्वी और लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जळगाव की इस पवित्र भूमी पर महाराष्ट्र की जनता की ओर से मैं हार्दिक स्वागत एवं अभिनंदन करता हूं। बहुत बहुत धन्यवाद देता उनको आज इथं लखपती दीदींचं देखील मनापासून स्वागत करतो तुमच्यासाठी आज खास आनंद सोहळा आहे जळगाव ही सोन्याची भूमी आहे जळगावचं सोनं हे अस्सल बावन कशी असतं इथं जमलेल्या मजा लड़किया बहिनी देखी सोनिया पेक्षा ही सरस है अभिमान है आज स्वर्ण भूमि पर मोदी जी का प्रेरणादायक संबोधन सुनने का सुवर्ण अवसर भी हमें मिला है मुझे अत्यंत खुशी है कि मोदी जी आज ऐसे मौके पर आए हैं जब यहाँ पर 11 लाख हमारी दीदी लखपति तो बन जाएगी और मुख्यमंत्री माजी लड़की बहन योजना के तहत एक करोड़ से भी अधिक बहनों के खाते में पहले दो किस्त जमा करने का काम भी आपके मार्गदर्शन में अपनी सरकार ने किया है बाकी बहनों के अकाउंट में जल्दी रकम जमा कर दी जाएगी या योजना मु बहनी चेहर वर आनंद फूल रहा है राज्य बहनी सरकार ला भर आशीर्वाद देता है तीन मोफत सिलेंडर देना रहा अन्नपूर्णा योजना देखी सुरू के, के लिए मुलीना उच्च शिक्षण मोफत करना चाहे निर्णय अपने सरकार ने घेक लड़की लखपति योजना अनेक कुटुंबान आधार दिला महिला सर्वांगीण विकाला सरकार सर्वोच्च प्राधान्य देता है इस देश की महिलाएं सशक्त सक्षम और आत्मनिर्भर बने ये सपना न सिर्फ मोदी जी ने देखा है बल्कि उसे मोदी जी ने साकार भी कर दिया है पिछले दस साल में भारत के ग्रामीण इलाकों की दस करोड़ से ज्यादा महिलाएं खुद के पैरों पर खड़ी हुई है यानी आत्मनिर्भर हुई है और महिलाओं को आत्मसम्मान भी मिल चुका है उज्ज्वला योजना जनधन योजना महिलाओं के जीवन में अभूतपूर्व परिवर्तन लाया है नई लोकसभा में आदरणीय प्रधानमंत्री जी ने पहले पहला बिल नारी वंदना का पारित किया है महिलाओं के लिए राजनीति में आरक्षण को लेकर पहले केवल चर्चा होती थी मोदी जी ने वह करके दिखाया है उनका नाम मोदी जी है मन अपने सगैंव मना पास धन्यवाद देता स्वयं तो सहायता बचत गटों से जुड़ी एक करोड़ लखपति दीदी आज अपने बलबूते पर अपने परिवार का पालन पोषण कर रही है आज महाराष्ट्र ने मुख्यमंत्री महिला सशक्तिकरण योजना शुरू कर सही अर्थ से प्रधानमंत्री जी का सपना साकार करने की शुरुआत की है आज संपूर्ण देश सेल्फ हेल्प ग्रुप न दोन हजार पांच से कोटी रुपये रिव्हॉल्विंग फंडचं देखील वाटप मोदीजींच्या हस्ते होत आहे पाच हजार कोटींच आर्थिक सहाय्य केलं जाणार आहे मला हे सांगायला आनंद वाटतो की देशातल्या तीन कोटी लखपती दिदी मध्ये महाराष्ट्रात देखील पंचवीस पन्नास लाखांपेक्षा जास्त दिदी लखपती झालेल्या असतील याच समाधान या महाराष्ट्राला लखपती दिदी सारखी क्रांतिकारी योजना प्रगत देशातल्या महिलांच्या सर्वांगीण विकासात पतदर्शी ठरेल यात शंका नाही आणि म्हणून उमेद अभियानाच्या चौसष्ट लाख कुटुंब आणि साडेसहा लाख सेल्फ हेल्प ग्रुप काम करत आहेत आणि म्हणून आज पंचवीस हजार पाचशे तीस कोटींची बँक कर्ज आणि अभियानामार्फत एक हजार आठशे अठरा कोटी एवढा समजाय निधी देण्यात आला आहे अनेक भगिनी पुढाकार घेऊन छोटे मोठे उद्योग करत आहेत

के बाद भी प्रधानमंत्री जी के चेहरे पर कोई थकान नहीं है उनकी यही असीम ऊर्जा हम सब लोगों को प्रेरणा देती है उनसे प्रेरित होकर राज्य के विकास के लिए दिन रात मेहनत कर रहे मोदी जी हमेशा कहते हैं अगर देश को महाशक्ति बनना है तो महिलाओं की भागीदारी बहुत जरूरी है महिलाओं के सक्षम बनाना बहुत जरूरी है मुझे पूरा यकीन है कि देश की महिला सशक्तिकरण के इस प्रयास में प्रधानमंत्री मोदी जी हमेशा महाराष्ट्र के साथ भी खड़े रहे हैं पिछले दो साल में केंद्र सरकार ने हमारे राज्य को बहुत कुछ दिया है महाराष्ट्र के लिए गेम चेंबर चेंजर साबित होने वाले छिहत्तर करोड़ के वार्ड पोर्ट को मंजूरी दी है पिछले हफ्ते ठाणे और पुणे मेट्रो के काम को भी मंजूरी दी है मुझे यकीन है इसी तरह मोदी जी का पूरा समर्थन एवं सहयोग महाराष्ट्र के विकास को मिलता रहेगा मोदी जी के नेतृत्व में हमारा लक्ष्य किसानों की आय दुगनी करना है मैं माननीय प्रधानमंत्री जी मोदी जी से अनुरोध करता हूँ मूल्य स्थिरीकरण निधि योजना के तहत स्टॉक के लिए ब्याज की खरीद के संबंध में मूल्य नीति पर विचार करें इसके अलावा कपास सोयाबीन उत्पादन किसानों की मांगों पर भी निश्चित विचार करेंगे और दूध के बारे में भी सोचेंगे राज्य में राज बैठक में भी आदरणीय प्रधानमंत्री जी ने कहा था कि राज्य सरकार नदी जोड़ प्रकल्प को आगे बढ़ाए वैन गंगा पैन नल गंगा नलगंगा जैसे देवेंद्र जी ने कहा कि साथ साथ मराठवाड़ा वाटर ग्रिड की महत्वाकांक्षी योजना को आगे बढ़ाने के लिए केंद्र सरकार मदद करे करेन के बारे में भी केंद्र सरकार जरूर विचार करे और इसलिए मैं उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ मैं इतना ही कहूंगा तो मैं प्रधानमंत्री जी के लिए कहता हूँ प्रधानमंत्री पद पे है मोदी इसलिए देश की महिला है हो गई लखपति दीदी मोदी जी का है यही प्रयास सक्षम महिला और उसका विकास विरोधी पार्टी वाले बोल रहे थे मोदी जी के पार्टी हारी पर तीसरी बार प्रधानमंत्री बनके मोदी जी पड़े सब पे भारी और उनके पीछे थी जनता सारी और सबसे आगे थी ये देश की नारी धन्यवाद जय हिंद जय महाराज और एक दुखद घटना कल घटी यहाँ पर 25 लोग यहाँ पर जब काठमांडू गए थे उनकी दुर्भाग्यपूर्ण उनकी मौत हुई है उनके परिवारजन के दुख में हमारा शासन सहभागी है और उन्हें हमारे राज्य सरकार की ओर से हर एक मृतक परिवार को पाँच लाख रुपए की यहाँ पर मदद दी जाएगी ये भी मैं यहाँ पर कहता हूँ बहुत धन्यवाद माननीय आपका दीन दयाल अंत राष्ट्रीय आजीविका मिशन के तहत वित्तीय समावेशन को बढ़ाने हेतु सामुदायिक निवेश पूंजी वितरण आजीविका फंड एवं ग्रामीण परिवारों को आर्थिक स्वतंत्रता देने में क्रांतिकारी हस्तक्षेप साबित हो रहे हैं इससे ग्रामीण स्वयं सहायता समूहों के सदस्यों को आजीविका के लिए जरूरी राशि घर द्वार पर उपलब्ध हो रही है स्वयं सहायता समूहों से जुड़ी महिलाओं को आर्थिक रूप से सशक्त बनाने के लिए एवं उनकी परिवर्तनकारी यात्रा के आरंभ हेतु आज इस समारोह में माननीय प्रधानमंत्री जी द्वारा चार लाख चौतीस हजार स्वयं सहायता समूहों को दो हजार पांच सौ करोड़ रुपए की सामुदायिक निवेश पूंजी वितरण और दो लाख पैंतीस हजार पांच सौ स्वयं सहायता समूहों को पांच हजार करोड़ रुपए की बैंक ऋण राशि का वितरण क्लिक के माध्यम से किया जाएगा माननीय प्रधानमंत्री जी से विनम्र आग्रह है कि क्लिक के माध्यम से इस राशि का वितरण करें E